सध्या मोहरी आणि गव्हाला चांगला दर मिळाल्याने शेतकऱ्यांनी या दोन्ही पिकांना पसंती देत हरभऱ्याची पेरणी ही धीमी केली आहे। राजस्थान मध्ये मोहरीची पेरणी 40% तर गव्हाची पेरणी 25% वाढली आहे। इथल्या सरकारने गव्हाखालचं क्षेत्र कमी करून कडधान्य आणि तेलबिया पेरणी वाढवण्याचं उद्दिष्ट ठेवलं होतं, मात्र कडधान्याखालच्या क्षेत्राऐवजी गव्हाचं क्षेत्र हे वाढतंय। यामागे नेमके कोणते घटक कारणीभूत आहेत? हंगामात पिकांना काय दर मिळालाय? हरभऱ्याकडे शेतकरी का पाठ फिरवत आहेत याची सविस्तर माहिती घेऊस, पण त्याआधी आपण चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करायचं तेवढं मनावर घ्या, आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर पेजला लाईक करायलाही विसरू नका आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा। देशात यंदा पोषक स्थिती असल्यानं रग्बी पेरणीनं वेग घेतलाय, त्यातच राजस्थानमधल्या शेतकऱ्यांनी यंदा हरभऱ्याच्या पेरणीकडे पाठ फिरवल्याचं दिसतंय। राजस्थान सरकारनं धान्य पिकाखाली जास्तीत जास्त क्षेत्र कडधान्य आणि तेलबिया पिकांकडे वळवल्याचं उद्दिष्ट ठेवलं होतं, पण शेतकऱ्यांनी हरभऱ्याऐवजी मोहरी आणि गव्हाला पसंती दिल्याचं स्पष्ट झालंय। यंदा रग्बीची पेरणी सुरू होण्याआधीच मोहरी आणि गव्हाच्या दरात मोठी वाढ झाली होती, त्यामुळे या दोन्ही पिकांकडे शेतकऱ्यांचा ओढा वाढणं अपेक्षितच होतं। तसंच पोषक स्थितीमुळे शेतकरी पेरणी ही लवकर करतात, त्यामुळे यंदा राज्यातली पेरणी कशी राहील, कोणत्या पिकाखालचं क्षेत्र किती वाढ होईल याचं चित्र स्पष्ट झालं होतं असं राजस्थान कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय। राजस्थान सरकारनं यंदा हरभऱ्याखालचं क्षेत्र वाढवण्याचं उद्दिष्ट ठेवलंय। यंदा हरभऱ्याखालचं क्षेत्र 20 लाख हेक्टर पर्यंत वाढवण्याचं उद्दिष्ट होतं, मात्र आतापर्यंत 17.96 लाख हेक्टरवर हरभऱ्याची लागवड झाली आहे। मोहरीचे दर यंदा तेजीत आहेत, त्यातच देशात कमी साठा शिल्लक असताना दरातील तेजी ही कायम आहे, त्यामुळे नवीन पिकालाही चांगला दर मिळेल अशी अपेक्षा शेतकरी बाळगून आहेत। परिणामी राजस्थानमध्ये 26 नोव्हेंबर पर्यंत मागच्या वर्षीच्या तुलनेत मोहरी लागवडीत 40% वाढ होऊन क्षेत्र 32.65 लाख हेक्टरवर पोहोचलंय। मागच्या हंगामात राजस्थानमध्ये 27 लाख हेक्टरवर मोहरीची पेरणी झाली होती। आंतरराष्ट्रीय पातळीवरही गव्हाचे दर वाढलेले आहेत, तसंच USDA ने यंदा भारतातून विक्रमी गहू निर्यात होणार असल्याचंही म्हटलंय, त्यामुळे गव्हाच्या पेरणीतही वाढ होताना दिसते। आतापर्यंत राजस्थानात गव्हाची पेरणी 25% वाढून 19.1 लाख हेक्टरवर पोहोचली अशी माहिती राज्य सरकारच्या आकडेवारीवरून स्पष्ट होते। केंद्र सरकारनं 2020-21 हंगामात गव्हासाठी 1,925 रुपये प्रति क्विंटल हमी भाव जाहीर केला होता, मात्र शेतकऱ्यांना एप्रिल ते जून या काढणीच्याच काळात बाजारात सरासरी दर 1,872 रुपये प्रति क्विंटल मिळाला होता। मोहरीचे बाजारात सरासरी दर 6,074 रुपये ते 6,641 रुपये होते, तर हमी भाव 4,650 रुपये प्रति क्विंटल होता, म्हणजेच बाजारात हमी भावापेक्षा 31-43% दर हा जास्त आहे। दुसरीकडे हरभऱ्यासाठी 5,100 रुपये हमी भाव होता, मात्र बाजारात सरासरी दर हा 4,990 रुपये प्रति क्विंटल मिळालाय, तर बाजारात सध्याचे दर 4,633 रुपयांवर स्थिरावले आहेत। गहू आणि मोहरीला हरभऱ्यापेक्षा चांगले दर मिळत असल्यानं शेतकऱ्यांनी हरभऱ्याखालचं क्षेत्र या दोन्ही पिकांकडे वळवलंय। आपल्या भागात कोणत्या पिकाला पसंती दिली जाते हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा। पुन्हा भेट होईलच, तोपर्यंत पाहत रहा ॲग्रो1 डिजिटल। ताज्या अपडेट्ससाठी भेट द्या ॲग्रो1.com वर।